नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक निखिल भगत। आजपासून आपण इतिहासाच्या पोलीस भरतीच्या इतिहासासाठी म्हणजे क्लर्कसाठी जेवढे येणार इतिहास आहे, मग ते तलाठी असो, ग्रामसेवक असो, त्याच्यानंतर जिल्हा परिषद भरती असो, त्याच्यानंतर रेल्वे भरती असो, त्याच्यानंतर मग आपली पोलीस भरती असो, सगळ्यासाठी कामी येणारा क्लास 3 क्लास 4 साठी कामी येणारा इतिहास आजपासून आपण सुरू करत आहोत। तर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही याला पहिले अगोदर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राइब करा आणि अगोदर पूर्ण व्हिडिओ बघून घ्या, त्याच्यानंतर माझं शिकवणं तुम्हाला कसं वाटलं याच्यासाठी तुम्ही कमेंट करा। चला तर मग आपण आता सुरुवात करू। बघा, आपण पाहून राहिलो इतिहास। इतिहासामध्ये आपल्याला पाहू की आपल्या भारत देशामध्ये इंग्रज वगैरे कसे आले, त्याची पार्श्वभूमी काय आहे, बरोबर। त्याच्यामध्ये बघा की भारत आहे आणि युरोप आहे। बघा की समजा हा आहे युरोप, हा आहे युरोप आणि हा आहे भारत। तर काय होत होतं की भारतातून युरोपात मसाल्याचा व्यापार होत होता आणि युरोपातून भारतामध्ये काय होत होता, त्यांचे जे काही माल आहे तो भारतामध्ये आयात निर्यात होत होता। पण हा माल आयात निर्यात होताना एक मध्यात एक ठिकाण होतं ज्याचं नाव आहे कॉन्स्टँटिनोपल। मग आता हा माल कसा पद्धतीने न्यायचे, तर बघा की भारतातले व्यापारी या कॉन्स्टँटिनोपलला माल न्यायचे, तिथून युरोपचे व्यापारी यायचे आणि भारतातला माल काय करायचे, युरोपमध्ये घेऊन जायचे कॉन्स्टँटिनोपलवरून। युरोपचे व्यापारी कॉन्स्टँटिनोपलमध्ये त्यांचा माल आणायचे आणि भारताचे व्यापारी त्यांचा माल कुठं घेऊन यायचे, भारतात घेऊन यायचे। म्हणजे त्यावेळेस एक प्रमुख व्यापारी केंद्र जे होतं ते होतं कॉन्स्टँटिनोपल। काय होतं? कॉन्स्टँटिनोपल होतं, ठीक आहे ना। मग हे जे काही कॉन्स्टँटिनोपल आहे, पुढे दोन धर्मामध्ये युद्ध झालं ज्याला धार्मिक युद्ध म्हणतो आपण, एक आहे ख्रिश्चनांचं आणि एक आहे इस्लाम धर्मीयांचं। आणि त्याच्यामुळे काम झालं की हे कॉन्स्टँटिनोपल जे जिंकलं हे जिंकून टाकलं ऑटोमन तुर्कांनी। म्हणजे ऑटोमन तुर्कांनी काय केलं का, हे कॉन्स्टँटिनोपल जिंकून टाकलं आणि कॉन्स्टँटिनोपल जिंकलं त्याच्यामुळे काम केलं का, जे भारतातून व्यापारी जाते यांनाही हे ऑटोमन तुर्क येऊ देत नाही आणि जे युरोपातले व्यापारी आहे त्यांनाही हे इकडे येऊ देत नाही। त्याच्यामुळे प्रॉब्लेम असा झाला का, यांचा दोघाचा युरोपचा आणि भारताचा व्यापार काय पडला, बंद पडला। आणि बंद पडला त्याच्यामुळे नवीन व्यापारी मार्गाची सुरुवात झाली। तर चला इथपर्यंत आपण पहिले प्रश्न पाहून घेऊ ती कशाला म्हणलं जाते। तर बघा त्यावेळेसचं जे काही कॉन्स्टँटिनोपल आहे, तर पहिला प्रश्न आपल्या समोर आला की कॉन्स्टँटिनोपल, कॉन्स्टँटिनोपल कुठं आहे असा जर प्रश्न विचारला तर तुम्ही म्हणाल पूर्व रोमन साम्राज्य आहे। कुठं आहे? पूर्व रोमन साम्राज्य, पूर्व रोमन साम्राज्य। तर हे जे कॉन्स्टँटिनोपल आहे, हे कॉन्स्टँटिनोपल पूर्व रोमन साम्राज्याची काय आहे, राजधानी। काय आहे? पूर्व रोमन साम्राज्याची राजधानी आहे, ठीक आहे। मग हे कॉन्स्टँटिनोपल कोणी जिंकलं? ऑटोमन तुर्कांनी। कोणी जिंकलं? ऑटोमन तुर्कांनी। केव्हा जिंकलं? 1453 मध्ये। केव्हा जिंकलं? 1453 मध्ये। त्यावेळेसचं कॉन्स्टँटिनोपल, त्याचं सध्याचं नाव काय आहे, इस्तांबूल। त्याचं सध्याचं नाव जे आहे ते काय आहे, इस्तांबूल आहे। आणि ज्यावेळेस हे कॉन्स्टँटिनोपल जिंकलं त्याच्यामुळं प्रॉब्लेम असा झाला की काय झाला की भारतातल्या लोकांना येऊ देत नाही व्यापार करायला आणि युरोपातल्या लोकांना येऊ देत नाही। त्याच्यामुळं काय झाला की व्यापारी मार्ग पडला बंद। जो खुशकीचा व्यापारी मार्ग होता, जो इझी व्यापारी मार्ग होता, तो व्यापारी मार्ग काय झाला, बंद झाला। आणि याचा परिणाम असा झाला की नवीन व्यापारी मार्ग शोधायला काय झाली, सुरुवात झाली। चला समजलं इथपर्यंत, प्रश्न विचारू। चला, कॉन्स्टँटिनोपल काय आहे, पूर्व रोमन साम्राज्याची राजधानी। कॉन्स्टँटिनोपल काय, पूर्व रोमन साम्राज्याची राजधानी आहे। कोणी जिंकले? ऑटोमन तुर्कांनी। केव्हा जिंकले? सध्याचं नाव काय आहे, इस्तांबूल। आणि परिणाम काय झाला, नवीन व्यापारी मार्ग शोधायला सुरुवात झाली कारण दोघांनाही हे येऊ देत नाही, ठीक आहे ना। चला मग आता भारतामध्ये यायचं आहे, भारतामध्ये काय करायचं आहे, यांना यायचं आहे। आणि भारतामध्ये यायचं आहे त्याच्यासाठी काय झाली का, भारताकडे येण्याचा नवीन समुद्री मार्ग शोधायला सुरुवात झाली।
तर नवीन व्यापारी मार्ग शोधाला जे काही सुरुवात झाली त्याच्यामध्ये आपल्याला पाहायचं आहे की भारताच्या शोधात निघणारा पहिला जो काही व्यक्ती आहे तो कोण आहे, कोलंबस। कोण आहे भारताच्या शोधात पहिला व्यक्ती जो निघणारा आहे तो आहे कोलंबस। आणि कोलंबस जो आहे या कोलंबसाने एका खंडाचा शोध लावला, कोणत्या खंडाचा शोध लावला, अमेरिका। देशाचा शोध लावला नाही, कशाचा शोध लावला, अमेरिका खंडाचा शोध लावला। केव्हा लावला, 1492 मध्ये। केव्हा लावला, 1492 मध्ये, ठीक आहे। त्याच्यानंतर मग दुसरा आहे कोलंबस नंतर दुसरा जो काही व्यक्ती आहे ज्याने केप ऑफ गुड होपचा शोध लावला त्याचं नाव काय आहे, बार्थोलोम्यू डायस। त्याचं नाव काय, बार्थोलोम्यू डायस। आणि हे केप ऑफ गुड होप कुठं आहे, आफ्रिकेच्या दक्षिण टोकाला। कुठं आहे, आफ्रिकेच्या दक्षिण टोकाला आहे। तर केप ऑफ गुड होप कुठं आहे, आफ्रिकेच्या दक्षिण टोकाला आहे, ज्याचा अर्थ आहे आशेचा भूशीर। ज्याचा अर्थ काय, आशेचा भूशीर, ठीक आहे ना। तर त्याच्यानंतर आला आणि केप ऑफ गुड होपला वळसा घालून भारतात येणारा पहिला जो कोण आहे तो कोण आहे, वास्को द गामा। तो कोण आहे, वास्को द गामा। आणि वास्को द गामा कुठचा होता, पोर्तुगीज होता, ठीक आहे। चला इथपर्यंत आपण पहिले एक वेळा रिव्हिजन करून घेऊ, त्याच्यानंतर आपण पुढचं पाहू। चला ठीक आहे, कॉन्स्टँटिनोपल काय आहे, पूर्व रोमन साम्राज्याची राजधानी। काय आहे कॉन्स्टँटिनोपल, पूर्व रोमन साम्राज्याची राजधानी आहे। कोणी जिंकली हे, ऑटोमन तुर्कांनी जिंकली। कोणी जिंकली, ऑटोमन तुर्कांनी। केव्हा जिंकली, 1453 मध्ये। त्यावेळेसचं कॉन्स्टँटिनोपल, त्याचं सध्याचं नाव काय, इस्तांबूल। त्यावेळेसचं कॉन्स्टँटिनोपल, त्याचं सध्याचं नाव काय, इस्तांबूल। ज्या वेळेस कॉन्स्टँटिनोपल ऑटोमन तुर्कांनी 1453 मध्ये जिंकली त्याचा परिणाम असा झाला की काय झाला, व्यापारी मार्ग बंद पडला। व्यापारी मार्ग काय झाला, बंद पडला। आणि व्यापारी मार्ग बंद पडला त्याचा परिणाम असा झाला की नवीन व्यापारी मार्ग शोधाला सुरुवात झाली। नवीन व्यापारी मार्ग शोधाला काय झाली, सुरुवात झाली, ठीक आहे। मग नवीन व्यापारी मार्गाच्या शोधामध्ये पहिला व्यक्ती कोण निघाला, कोलंबस। कोण निघाला, कोलंबस। कोलंबसनं कोणाचा शोध लावला, अमेरिका खंडाचा। कोणाचा शोध लावला, अमेरिका खंडाचा। केव्हा लावला, ठीक आहे। त्याच्यानंतर केप ऑफ गुड होपचा शोध कोणी लावला, बार्थोलोम्यू डायसने लावला। बार्थोलोम्यू डायस नाही, ठीक आहे। तर बार्थोलोम्यू डायस आहे त्यांनी लावला कशाचा शोध, केप ऑफ गुड होपचा शोध। केप ऑफ गुड होप कुठं आहे, हा त्याचा अर्थ काय होते, ठीक आहे। केप ऑफ गुड होपला वळसा घालून भारतात येणारा कोण, वास्को द गामा। वास्को द गामा कुठचा होता, केव्हा आला, 23 मे 1498। आणि कुठं आला, कालिकत किनाऱ्यावर कप्पक डाबू बंदरात। कुठं आला, कालिकत किनाऱ्यावर कप्पक डाबू बंदरात, ठीक आहे। चला समजलं इथपर्यंत, चला एक वेळा तुम्हाला आता आलटून पालटून प्रश्न विचारतो। पूर्व रोमन साम्राज्याची राजधानी कोण होती, कॉन्स्टँटिनोपल। इस्तांबूल कशाचं नाव आहे, कॉन्स्टँटिनोपलचं। ऑटोमन तुर्कांनी कोणाला जिंकलं, कॉन्स्टँटिनोपलला जिंकलं, ठीक आहे ना। नवीन व्यापारी मार्गाच्या काय घ्यायला सुरुवात, शोध घ्यायला काय झाली, सुरुवात झाली। कारण, कारण ऑटोमन तुर्कांनी कॉन्स्टँटिनोपल जिंकलं। ऑटोमन तुर्कांनी काय जिंकलं, कॉन्स्टँटिनोपल जिंकलं, ठीक आहे, ठीक आहे। अमेरिका खंडाचा शोध कोणी लावला, कोणी लावला, कोलंबसाने। अबे बोला, कोणी लावला, कोलंबसाने। कोलंबस कशाच्या शोधात निघाला होता, भारताच्या शोधात निघाला होता, ठीक आहे ना। केव्हा लावला, बार्थोलोमी डायसने कशाचा शोध लावला, केप ऑफ गुड होपचा शोध लावला। आशेचा भूशीर कशाला म्हणते, आशेचं भूशीर कशाला म्हणलं जाते, केप ऑफ गुड होपला म्हणलं जाते। आशेचं भूशीर कशाला म्हणलं जाते, केप ऑफ गुड होपला म्हणलं जाते। आफ्रिकेच्या दक्षिण टोकाला काय आहे, केप ऑफ गुड होप। केप ऑफ गुड होपचा अर्थ काय होते, मग अमेरिका खंडाचा शोध कोणी लावला, कोणी लावला, कोलंबसांनी। केव्हा लावला, मग वास्को द गामा भारतात केव्हा आला, 23 मे 1498 ला। केप ऑफ गुड होपला वळसा घालून कोण आला, ठीक आहे। वास्को द गामा कुठचा होता, पोर्तुगीजचा होता। कुठे आला, कालिकच्या कप्पक डाबू बंदरामध्ये आला। चला इथपर्यंत समजला, ठीक आहे। त्यावेळेस जो मग कालिकतचा राजा होता तो कालिकतचा राजा होता झामोरीन। कोण होता, कालिकतचा राजा, राजा झामोरीन होता। आणि झामोरीनचा अर्थ होते समुद्राचा राजा। कालिकतचा राजा कोण होता, झामोरीन। झामोरीनचा अर्थ काय होते रे, समुद्राचा राजा, समुद्राचा राजा, ठीक आहे। मग आपल्या लक्षात आलं की सगळ्यात पहिले भारतामध्ये कोण आलं, कोण आलं,
पोर्तुगीज कोण आला पोर्तुगीज आला ठीक आहे मग आता आपल्याला पाहायचं का पहिले पोर्तुगीजापासून भारतात येण्याची सुरुवात मग आपल्याला पाहावं लागेल की भारतात येणाऱ्या युरोपियन कंपन्यांचा क्रम काय आहे तर पहिला क्रम पाहू आपण की युरोपियन कंपन्यांचा क्रम मध्ये नंबर एक वर येते पोर्तुगीज भारतात सगळ्यात पहिले कोण आले पोर्तुगीज नंबर दोन वर कोण आले डच नंबर तीन वर कोण आले ब्रिटिश नंबर चार वर आले डॅनिश डच त्याच्यानंतर पाच वर आले फ्रेंच आणि नंबर सहा वर आले स्वीडिश कोण आले स्वीडिश मग आता तुम्ही म्हणाल सर की डच आहे डच तर इंग्रजांच्या नंतर आले ठीक आहे ना डच इंग्रजांच्या यांची कंपनी आहे 1600 मध्ये आणि यांची कंपनी आहे 1602 मध्ये म्हणजे ईस्ट इंडिया कंपनी आहे केव्हाची 1600 ची ईस्ट इंडिया कंपनी स्थापना झाली 1600 ची यांची स्थापना झाली 1602 मग तुम्ही म्हणाल सर का ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना तर 1600 मध्ये झाली आणि डच ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना केव्हा झाली 1602 मध्ये झाली तर लक्षात ठेवा इथं की हे भारतात ब्रिटिशांच्या पहिले आले पण यांची कंपनी ब्रिटिशांच्या नंतर स्थापन झाली यांची कंपनी अगोदर स्थापन झाले पण काय झाले ब्रिटिश डच्यांच्या नंतर भारतामध्ये आले आपण काय पाहू राहिलो भारतात येण्याचा क्रम ठीक आहे चला मग पहा नंबर एक वर कोण आला पोर्तुगीज नंबर दोन वर कोण आले डच नंबर तीन वर इंग्रज नंबर चार डॅनिश डच नंबर पाच फ्रेंच नंबर सहा स्वीडिश बघा पोर्तुगीज कुठच्या पोर्तुगाल या देशाचे जे काही लोक आहेत त्यांना आपण काय म्हणतो पोर्तुगीज हॉलंडच्या लोकांना काय म्हणतो डच डच कुठच्या लोकांना म्हणतो आपण हॉलंडच्या लोकांना कुठच्या इंग्लंडच्या किंवा युनायटेड किंगडमच्या लोकांना आपण काय म्हणतो ब्रिटिश डॅनिश डच कोणाला म्हणतो डेन्मार्कच्या लोकांना डेन्मार्कच्या लोकांना आपण म्हणतो डॅनिश डच आणि फ्रान्सच्या लोकांना काय म्हणतो आपण फ्रेंच आणि स्वीडिश कोणाला स्वीडनच्या लोकांना म्हणतो आपण स्वीडिश तर आपला क्रम लक्षात आला नंबर एक वर कोण नंबर दोन वर कोण नंबर तीन वर कोण नंबर चार वर कोण चला समजून राहिलं पाच वर कोण सहा वर कोण चला मग पोर्तुगीजांचा पहिला ठीक आहे पोर्तुगीजांबद्दल पहिलं माहिती ठीक आहे रेडी ठीक आहे पोर्तुगीजांचा पहिला व्यक्ती भारतात येणारा कोण तो गव्हर्नर आहे पहिला जो आला तो कोण आला वास्को द गामा कोण आला वास्को द गामा आला वास्को द गामा भारतात कुठे आला कालिकित किनाऱ्यावर कप्पक डाबू बंदरामध्ये आला कालिकित किनाऱ्यावर कप्पक डाबू बंदरात आला अरे केव्हा आला त्यावेळेस कालिकतचा राजा कोण होता झामोरींचा अर्थ काय होते वास्को द गामा भारतात केव्हा आला 1492 का 1498 23 मे 1498 कशाले वळसा घालून आला केप ऑफ गुड होप ला केप ऑफ गुड होपचा अर्थ काय होते आशेच भूशीर केप ऑफ गुड होप आहे कुठं आफ्रिकेच्या दक्षिण टोकाला कुठं आहे आफ्रिकेच्या दक्षिण टोकाला त्याचा अर्थ काय होते आशेच भूशीर केप ऑफ गुड होपचा शोध कोणी लावला बार्थोलोमी डायसनी मग कोलंबसाना अमेरिका खंडाचा शोध केव्हा लावला 1492 ठीक आहे कोलंबसाना अमेरिका खंडाचा शोध केव्हा लावला 1492 ठीक आहे तो कोणाच्या शोधात निघला होता भारताच्या शोधात मग कप्पक डाबू बंदराचा राजा कोण होता झामोरीन होता कोण होता झामोरीन होता त्याचा अर्थ काय होते समुद्राचा राजा भारतात येणाऱ्या युरोपियन कंपन्या नंबर सहा वर कोणती कंपनी आली नंबर तीन वर कोणती आली नंबर पाच वर कोण आले नंबर एक वर नंबर तीन वर नंबर चार वर डॅनिश नंबर दोन वर एक वर कोण आले दोन वर तीन वर चार वर पाच वर सहा वर नंबर एक वर नंबर तीन वर नंबर पाच वर नंबर पाच वर कोण आहे फ्रेंच आहे ठीक आहे ना सहा वर स्वीडिश चला नंबर एक वर कोण आहे नंबर चार वर कोण आहे नंबर पाच वर कोण आहे नंबर दोन वर नंबर सहा वर कोण आहे स्वीडिश काउंटिंग लक्ष ठेवा बोलण्याकडे लक्ष ठेवा ठीक आहे आता आपल्याला माहित पडलं की पोर्तुगीजांचा भारतामध्ये पहिला व्यक्ती कोण आहे येणारा तर वास्को द गामा पण भारतात येणारी पहिली कंपनी पण कोणती पोर्तुगीज ईस्ट इंडिया कंपनी तर आता पोर्तुगीजांचा भारतात येणारा पहिला गव्हर्नर जो आहे तो कोण आहे अल्मिडा भारतात पोर्तुगीजांचा पहिला गव्हर्नर कोण अल्मिडा पोर्तुगीजांचा भारतात येणारा पहिला गव्हर्नर अल्मिडा ठीक आहे दुसरा गव्हर्नर कोण अल्फान्सो द अल्बुकर कोण आहे दुसरा गव्हर्नर अल्फान्सो द अल्बुकर ठीक आहे भारतात येणारा पोर्तुगीजांचा पहिला गव्हर्नर कोण भारतात येणारा पहिला पोर्तुगीज कोण वास्को द गामा
वास्को द गामा पोर्तुगीजान भारतात येणारा पहिला पोर्तुगीज कोण? वास्को द गामा। आणि पोर्तुगीजांचा पहिला गव्हर्नर कोण? अल्मिडा। दुसरा गव्हर्नर कोण? अल्फान्सो द अल्बुकर्क। मग अल्फान्सो द अल्बुकर्क बद्दल आपल्याला पाहावं लागेल की अल्फान्सो द अल्बुकर्क जो आहे याचं काम आहे सती प्रथा बंद केली। याने काय केली? त्याच्या कामकाळामध्ये सती प्रथा बंद केली। म्हणून अल्फान्सो द अल्बुकर्कची तुलना राजा राम मोहन रॉय सोबत केली जाते। पोर्तुगीजांचा असा कोणता गव्हर्नर आहे ज्याची तुलना राजा राम मोहन रॉय सोबत केली जाते? अल्फान्सो द अल्बुकर्क। अल्फान्सो द अल्बुकर्क कोणाचा गव्हर्नर होता? पोर्तुगीजांचा गव्हर्नर होता। कितवा गव्हर्नर होता? दुसरा। मग पहिला कोण होता? मग पहिला येणारा कोण? मग कोणाच्या काळात आला? राजा झामोरीनचा। राजा झामोरीन कुठचा राजा होता? नाही, त्याचं नाव आहे समुद्राचा राजा, तो कालिकत बंदराचा राजा होता। कुठचा होता? कालिकत बंदराचा राजा होता। केव्हाला वास्को द गामा? 23 मे 1498। अरे कोणाला वळसा घालणाला? केप ऑफ गुड होप। केप ऑफ गुड होप कुठं आहे? आफ्रिकेच्या दक्षिण टोकाला आहे। कुठं आहे? आफ्रिकेच्या दक्षिण टोकाला आहे। त्याचा शोध कोणी लावला? बार्थोलोम्यू डायस। ठीक आहे, तर मग आपण पाहिलं की पोर्तुगीजांचा पहिला गव्हर्नर कोण आहे? अल्मिडा। दुसरा गव्हर्नर कोण? अल्फान्सो द अल्बुकर। दुसरा गव्हर्नर कोण? अल्फान्सो द अल्बुकर। पोर्तुगीजांचा पहिला गव्हर्नर कोण? अल्मिडा। भारतात येणारी पहिली कंपनी कोणती? पोर्तुगीज कंपनी। ठीक आहे, मग आता पहा यांनी काय केली? सती प्रथा बंद केली। म्हणून याला आपण म्हणतो काय? काय म्हणतो? राजा राम मोहन रॉय सोबत याची काय करतो? तुलना। आणि भारतात आल्यानंतर यांनी आदिलशहाकडून काय घेतला? गोवा जिंकून घेतला। ठीक आहे, मग आपल्याला पाहिलं की पोर्तुगीज आपण पाहिलं, पोर्तुगीजांबद्दलची माहिती आपली एवढीच पोलीस भरतीला काय आहे? सफिशियंट आहे पोर्तुगीजांची माहिती। ठीक आहे, त्याच्यानंतर डच भारतात तर आले पण भारतापेक्षा यांना भारताच्या बाहेर जास्त इंटरेस्ट होता, म्हणून आपण आपल्या पोलीस भरतीच्या सिलेबसमध्ये डचांना घेणार नाही। त्याच्यानंतर नंबर 3 वर कोण आले? ब्रिटिश। नंबर 3 वर कोण आले? ब्रिटिश। मग ब्रिटिशचं आपण पाहिलं का, ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना जी झाली 31 डिसेंबर 1600। 31 डिसेंबर 1600। कितव्या नंबरची कंपनी आहे भारतात येणारी? तिसऱ्या नंबरची कंपनी आहे। कंपनी कितव्या नंबरची? तिसऱ्या। लोक जे आहे ते तिसऱ्या नंबरचे। ठीक आहे ना, मग आपण पाहिलं ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना झाली 31 डिसेंबर 1600। ठीक आहे ना, पॉइंट टू बी नोटेड मी लॉर्ड। काय? 31 डिसेंबर 1600 काय झाली आहे? स्थापना झाली। कोणाची रे? ईस्ट इंडिया कंपनीची। बरं, ठीक आहे, ज्यावेळेस ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना झाली त्यावेळेसची राणी कोण होती? राणी एलिझाबेथ टेलर प्रथम। राणी एलिझाबेथ टेलर प्रथम। काही व्यापारी आहेत, त्यांनी आपली कंपनी स्थापन केली, ते परमिशन मागाजवळ मागायला गेले। कोणाजवळ? राणी एलिझाबेथ टेलर प्रथम। आणि या राणीला परवानगी किती वर्षाची दिली ईस्ट इंडिया कंपनीला? 15 वर्षाची परवानगी दिली। किती वर्षाची? 15 वर्षाची परवानगी दिली। ठीक आहे, मग आता कंपनीनं भारतामध्ये पहिला जो दूध पाठवला त्याचं नाव काय? हॉकिन्स। ठीक आहे, चला समजून राहिलं का डोक्यावर चाललं? अबे समजत आहे का डोक्यावर चाललं? समजत आहे। ठीक आहे ना, चला मग ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना 31 डिसेंबर 1600। राणी कोण होती? राणी एलिझाबेथ टेलर प्रथम। परवानगी किती वर्षाची दिली तिनं? 15 वर्षाची। आणि कंपनीने म्हणजे ईस्ट इंडिया कंपनीने कंपनीचा दूध तिच्यातर्फे पाठवलेला पहिला व्यक्ती कोण? हॉकिन्स। हॉकिन्स कोणाच्या दरबारात आला? जहागीर बादशाहच्या। कोणाच्या दरबारात आला? जहागीर बादशाहच्या। ठीक आहे, पण हिनं किती वर्षाची परवानगी दिली? 15 वर्षाची। ठीक आहे, तर चला 15 वर्षाची परवानगी दिली। मग कायमस्वरूपी ईस्ट इंडिया कंपनीला कायमस्वरूपी परवानगी देणारा कोण? जेम्स राजा। कोण आहे? जेम्स प्रथम। कोण आहे? जेम्स प्रथम। आणि मग जेम्स राजाचा जो काही वकील भारतामध्ये आला त्याचं नाव आहे सर थॉमस रो। कोण आहे? सर थॉमस रो। चला समजलं का? चला, ईस्ट इंडिया कंपनी स्थापना केव्हा झाली? त्यावेळेची राणी कोण होती? राणी एलिझाबेथ टेलर प्रथम। तिने परवानगी किती वर्षाची दिली? 15 वर्षाची दिली। कंपनीचा पहिला दूत कोण? ईस्ट इंडिया कंपनीचा पहिला दूत कोण? हॉकिन्स। हॉकिन्स कोणाच्या दरबारात आला? जहागीर बादशाहचा। कंपनीला परमनंट व्यापारी परवानगी कोण दिली? जेम्स पहिला, राजा जेम्स पहिला। आणि त्याचा वकील होता त्याचं नाव काय? सर थॉमस रो। ठीक आहे, हा कुठं आला? जेम्स राजा कोणाच्या? जहागीर बादशाहच्या दरबारात आला। कुठं आला? जहागीर बादशाहच्या दरबारात। आणि यांची पहिली वकील कुठं स्थापन झाली रे? सुरत मध्ये। कुठं स्थापन झाली? सुरत। हा पण पॉइंट कसा आहे? खूप इम्पॉर्टंट आहे। कसा आहे? खूप इम्पॉर्टंट पॉइंट आहे।
कि पहिली वखार कुठे स्थापन झाली सूरत मध्ये, पहिली वखार कुठे स्थापन झाली सूरत मध्ये। चला विचारू, ठीक आहे, सांगा बरं आदिलशाहकडून गोवा कोणी जिंकला, आदिलशाहकडून गोवा कोणी जिंकला, अल्फान्सो द अल्बुकर्क कोणी जिंकला, अल्फान्सो द अल्बुकर्कने जिंकला। कोण होता अल्फान्सो द अल्बुकर्क, पोर्तुगीजांचा दुसरा गव्हर्नर, ठीक आहे। मग पहिला गव्हर्नर कोण पोर्तुगीजांचा, पहिली कंपनी कोणती भारतात येणार आहे, नंबर दोनची कोणती, नंबर तीन कोण, ब्रिटिशांची ज्यावेळेस कंपनी स्थापन झाली ते साल कोणतं, 1600, तारीख कोणती, त्यावेळेची राणी कोण होती, किती वर्षाची परवानगी दिली, पहिला दूत कोण, कोणाचा होता, कंपनीचा, ईस्ट इंडिया कंपनीचा होता, कंपनीला परमनंट वखार याची स्थापना कोणी, परमनंट परवानगी कोणी दिली, जेम्स पहिला, कोणी, जेम्स पहिला दिला, ठीक आहे, कोण आहे, जेम्स पहिला। आणि जेम्स पहिल्याने दिला तर त्याचा जो काही वकील आहे त्याचं नाव काय, सर थॉमस रो, तो कुठे आला होता, मग हा हॉकिन्स कुठे गेला होता, हा पण जहागीर बादशाहच्या दरबारातच गेला होता, हा पण कुठे गेला होता, मग पोर्तुगीजांची पहिली वखार कुठे स्थापन झाली सुरत मध्ये, ठीक आहे। मग फ्रेंच ईस्ट इंडिया कंपनी आपल्याला पाहायचं आहे, डॅनिश डच पण तेवढे इम्पॉर्टंट नाही, त्याच्यामुळे डॅनिश डच पण आपण घेणार नाही, त्याच्यामुळे डच पण घेणार नाही। आता आपल्या समोर आहे स्वीडिश लोक पण भारतामध्ये जास्त राहिले नाही, म्हणून आपल्यासाठी तीन कंपन्या फार इम्पॉर्टंट आहे, एक आहे पोर्तुगीज, एक आहे ब्रिटिश आणि एक आहे फ्रेंच। तर मग आता फ्रेंच ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना पाहू, फ्रेंच ईस्ट इंडिया कंपनी स्थापना केव्हा झाली, 1664 मध्ये, ठीक आहे। मग भारतात येणारा पहिला फ्रेंच कोण, कोलबर्ट, भारतात येणारा पहिला फ्रेंच कोण, कोलबर्ट, लक्षात ठेवायचं, भारतात येणारा पहिला फ्रेंच व्यक्ती कोण, कोलबर्ट। मग भारतात येणारा पहिला पोर्तुगीज कोण, वास्को द गामा, ठीक आहे, वास्को द गामा। मग तुम्हाला जर असा प्रश्न विचारला का भारतात येणारा पहिला ब्रिटिश कोण, तर रॉयल फिंच आणि जॉन मिल्डेन हॉल, कोण आहे, रॉयल फिंच, जॉन मिल्डेन हॉल, भारतात येणारे पहिले इंग्रज, रॉयल फिंच, जॉन मिल्डेन हॉल, ठीक आहे ना, तर लक्षात ठेवायचं, तर एक लक्षात आलं तुम्हाला, चला। भारतात येणारा पहिला पोर्तुगीज कोण, वास्को द गामा, भारतात येणारा पहिला ब्रिटिश कोण, रॉयल फिंच, जॉन मिल्डेन हॉल, ठीक आहे। त्याच्यानंतर भारतात येणारा पहिला फ्रेंच कोण, कोलबर्ट। इंग्रजांची पहिली वखार कुठे स्थापन झाली सुरत मध्ये, ठीक आहे। जहागीर बादशाहच्या दरबारात येणारे दोन दूत कोण, पहिला हॉकिन्स आणि दुसरा थॉमस रो। हॉकिन्स कोणाचा दूत होता, ईस्ट इंडिया कंपनीचा, तर थॉमस रो कोणाचा वकील होता, जेम्स राजाचा, कोणाचा होता, जेम्स राजाचा वकील होता। चला समजला, आता काय झालं की पोर्तुगीज तर काही कॉम्पिटिटर होतेच नाही कोणाला, ब्रिटिशांना, कारण भारताला कोणी जिंकलं, ब्रिटिशांनी। तर ब्रिटिशांची सगळ्यात पहिले जे कॉम्पिटिशन झाली, फायनल कॉम्पिटिशन जे झाली, ते झाली कोणासोबत, फ्रेंचांसोबत। आणि फ्रेंचांमध्ये आणि इंग्रजांमध्ये जे युद्ध होते ते कर्नाटकच्या भागामध्ये होते, म्हणून आपण त्याला म्हणतो तीन कर्नाटक युद्ध झाले। तीन कर्नाटक युद्धामध्ये कोण हारणार, फ्रेंच हारण, इंग्रज जिंकण, त्याच्यानंतर इंग्रजांचा मार्ग काहून जाईल मोकळा। म्हणून आपल्याला पाहायचं आहे पहिलं कर्नाटक युद्ध केव्हा झालं, हा मग 1746 ते 1748 पहिलं कर्नाटक युद्ध, इंग्रज वर्सेस फ्रेंच। पहिल्या कर्नाटक युद्धात कोण जिंकलं, फ्रेंच जिंकले, लक्षात ठेवायचं, पहिल्या कर्नाटक युद्धामध्ये कोण जिंकलं, फ्रेंच। पहिल्या कर्नाटक युद्धाचा काळ 1746 ते 1748, ठीक आहे, 1746 ते 1748 पहिलं कर्नाटक युद्ध। आणि हे युद्ध जे आहे ते एका तहानं बंद झालं, त्या तहाचं नाव आहे एक्सला शापेलचा तह। तह कोणता आहे, एक्सला शापेलचा तहानं हे युद्ध बंद झालं, ठीक आहे। चला मग दुसरं कर्नाटक युद्ध केव्हा झालं, 1748 ते 1754, ठीक आहे, लक्षात ठेवायचं, 1748 ते 1754। याच्यामध्ये इंग्रज आणि फ्रेंच तेच लढणार आहे, पण हे युद्ध कसं आहे, अनिर्णित आहे, कोण जिंकलं कोण हारलं माहीतच पडत नाही, म्हणून आपण याला काय म्हणतो, अनिर्णित युद्ध, ठीक आहे। आणि तिसरं जे आहे याचा जो तह आहे तो कोणता आहे, पॉंडिचेरीचा तह, ठीक आहे ना। चला पॉंडिचेरीच्या तहानं कोणतं कर्नाटक युद्ध बंद झालं, अशी कोणत्या कर्नाटक युद्धाची लढाई अनिर्णित आहे, दुसऱ्या कर्नाटक युद्धाची लढाई अनिर्णित आहे। दुसऱ्या कर्नाटक युद्धात कोण जिंकलं, का बरं, पहिल्या कर्नाटक युद्धात कोण जिंकलं, फ्रेंच। पहिल्या कर्नाटक युद्धाचा काळ कोणता, 1746 ते 1748। तर पॅरिस पॉंडिचेरीच्या तहानं कोणतं युद्ध बंद झालं,
दुसरं कर्नाटक युद्ध. तर पहिलं कर्नाटक युद्ध कोणत्या तहानबंद झालं? एक्सला शापेलच्या तहानबंद झालं. तर तिसरं कर्नाटक युद्धाचा काळ कोणता? याला सप्तवार्षिक युद्ध म्हणते, कारण हे सात वर्ष चाललं. हे किती वर्ष चाललं? सात वर्ष चाललं. याला म्हणलं ते सप्तवार्षिक युद्ध. आणि याच्यामध्ये कोण जिंकले? इंग्रज. आणि हे जे युद्ध बंद झालं ते कोणत्या ताण झालं? पॅरिसच्या ताण. चला शिकू आता, क्वेश्चन विचारू, सांगा उत्तर. चला रेडी आहे का? रेडी ठीक आहे. चलो मग मला सांगा, सध्याचं इस्तांबूल नाव कोणाचं आहे? कॉन्स्टँटिनोपलचं नाव काय सध्याचं? इस्तांबूल आहे. मग कॉन्स्टँटिनोपल कोणी जिंकलं? केव्हा जिंकलं? भारताच्या शोधात निघणारा पहिला खलाशी कोण? त्याने कोणत्या खंडाचा शोध लावला? अमेरिका खंडाचा शोध लावला. केव्हा लावला? 1492 मध्ये. केप ऑफ गुड होपचा शोध कोणी लावला? बार्थोलोमी डायस न कशाचा शोध लावला? केप ऑफ गुड होपचा. केप ऑफ गुड होप कुठं आहे? आफ्रिकेच्या दक्षिण टोकाला. काय आहे? ठीक आहे. केप ऑफ गुड होपचा अर्थ काय होते? आशेचं भुशीर कशाला म्हणतात? त्याला वळसा घालून कोण आलं? वास्को द गामा. कशाला वळसा घालून आला? कोणाला वळसा घालून आला? केप ऑफ गुड होपला. कुठं आला? कालिकत बंदरात कप्पक डाबू मध्ये. ठीक आहे ना? कालिकत किनाऱ्यावर कप्पक डाबू बंदरामध्ये. कप्पक डाबू बंदराचा राजा कोण होता? राजा झामोरीन. कुठचा राजा होता? कालिकत किनाऱ्याचा. झामोरीनचा अर्थ काय होते? समुद्राच्या राजाचा अर्थ काय होते? झामोरीन. काय होते? झामोरीन. ठीक आहे ना? ठीक आहे. भारतात येणारी युरोपियन कंपनी कोण? नंबर एक. नंबर दोन. नंबर तीन. नंबर सहा. काय? स्वीडिश. नंबर पाच. नंबर तीन. नंबर एक. नंबर चार. कोण आहे? डॅनिश डच. चला नंबर एक, नंबर दोन, नंबर तीन, नंबर चार, नंबर पाच, नंबर सहा. पहिला गव्हर्नर कोण? कोणाचा? पोर्तुगीजांचा. मग भारतात येणारा पहिला खलाशी? वास्को द गामा. ठीक आहे ना? वास्को द गामा आला. ठीक आहे ना? मग पहिला गव्हर्नर कोण? अल्मिडा. दुसरा कोण? अल्फान्सो द अल्बुकर्क. तिसरा? माहित नाही. काम नाही आहे. काम काय केलंय अल्फान्सो द अल्बुकर्क न? सती प्रथा बंद केली. म्हणून याची तुलना कोणासोबत करतो? राजा राम मोहन रॉयची तुलना. राजा राम मोहन रॉय सोबत आपण कोणाची तुलना करतो? कोण होता अल्फान्सो द अल्बुकर्क? पोर्तुगीजांचा दुसरा गव्हर्नर. आदिलशाहकडून गोवा कोणी जिंकला? अल्फान्सो द अल्बुकर्क ना. कोण होता अल्फान्सो द अल्बुकर्क? मग पहिला कोण होता? ठीक आहे. त्याच्यानंतर मग आहे, ईस्ट इंडिया कंपनी स्थापना केव्हा झाली? त्यावेळेची राणी कोण होती? 15 वर्षाची परवानगी कोण दिली? राणी एलिझाबेथ. ज्यावेळेस होती त्यावेळेस कोणत्या कंपनीची स्थापना झाली? ठीक आहे. कंपनीचा पहिला दूत कोण? हॉकिन्स. कोणाचा दूत होता? ईस्ट इंडिया कंपनीचा. कोणाच्या दरबारात आलता? कंपनीला कायमस्वरूपी परवानगी कोण दिली? जेम्स राजाचा वकील कोण? सर थॉमस रो. कोणाच्या दरबारात आलता? जहागीर बादशहाचा. ईस्ट इंडिया कंपनीची पहिली वखार कोणती? पोर्तुगीजांचा पहिला येणारा व्यक्ती कोण? वास्को द गामा. ब्रिटिशांचा पहिले भारतात येणारे व्यक्ती कोण? ते तर फ्रेंचांचा आहे. कोण आहे? रॉयल फिंच. ठीक आहे. आणि जॉन मिल्डेन हॉल. हे दोन व्यक्ती आहे का जे जमिनी मार्गाने भारतामध्ये आले होते. ठीक आहे ना? पहिली वखार कुठं स्थापन केली? फ्रेंचांचा पहिला व्यक्ती कोण? कोलबर्ट. भारतात येणारा पहिला कोण आहे? कोलबर्ट. पोर्तुगीजांचा पहिला कोण? वास्को द गामा. ठीक आहे ना? तर चला, लक्षात आलं तुम्हाला. तर भारतात आहे ना, ईस्ट इंडिया कंपनी स्थापना केव्हा झाली? 31 डिसेंबर 1600. ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना केव्हा झाली? 31 डिसेंबर 1600. फ्रेंच ईस्ट इंडिया कंपनी स्थापना केव्हा झाली? 1664. फ्रेंचांचा पहिला येणारा व्यक्ती कोण? कोलबर्ट. फ्रेंचांमध्ये आणि इंग्रजांमध्ये कोणते युद्ध झाले? तीन कर्नाटक युद्ध. पहिलं कर्नाटक युद्ध कोणतं? 1746 ते 1748. कोणत्या तहानबंद झालं? कोण जिंकलं? तिसरं कर्नाटक युद्ध कोणत्या तहानबंद? पॉंडेचेरीच्या तहानबंद. कोणता? पॉंडेचेरीच्या.
पॅरिसचा तहाना कोणता आहे, पॅरिसचा तहाना बंद झाला, त्याच्यात कोण जिंकलं, इंग्रज जिंकले, ठीक आहे। तिसरा कर्नाटक युद्धाला कोणत्या नावाने ओळखतो आपण, सप्तवार्षिक, का बरं, कारण ते सात वर्ष चाललं, कारण ते किती वर्ष चाललं, सात वर्ष चाललं, ठीक आहे ना। दुसरं कर्नाटक युद्धामध्ये कोण जिंकलं, आणि त्याचा काळ कोणता, आणि तह कोणता आहे, पांडिचेरीचा। तर अशा पद्धतीने आपण इथपर्यंत आलो, उद्या आपण पाहू प्लासीची लढाई वगैरे कशी झाली। तर मित्रांनो, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। धन्यवाद।